नमस्कार, मी शामली. शामलीज किचन मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अत्यंत कमी साहित्यात आणि अगदी झटपट बनणारे असे नारळाचे लाडू कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहणार आहोत. सणासुदीचे दिवस जवळ येत आहेत किंवा घरातल्या कुठल्याही स्पेशल ओकेशनसाठी अगदी झटपट बनणारी आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा तूप घालूया. तूप वितळलं आहे. आता यामध्ये आपण 2 वाट्या डेसिकेटेड कोकोनट घालूया. आजकाल मार्केटमध्ये हे डेसिकेटेड कोकोनट अगदी रेडीली अवेलेबल आहे. आता आपण हे तुपामध्ये छानपैकी परतवून घेऊया. असं तुपात परतवून घेतल्यामुळे हे लाडू अजूनच जास्त खमंग लागतात आणि जास्त दिवस पण टिकतात. गॅस अगदी मंद आचेवर ठेवून आपल्याला हे एकसारखं परतवत राहायचं आहे, नाहीतर खोबरं लगेच जळतं आणि त्यामुळे लाडवांची चव थोडी कडवट येऊ शकते. तुम्ही डेसिकेटेड कोकोनट ऐवजी घरातलं सुकं खोबरं पण किसून घेऊ शकता. फक्त किसायच्या आधी सोलन वापरून त्याच्यावरची डार्क स्क्रीन काढून घ्यायची. त्यामुळे नारळाचा किस छान पांढरा शुभ्र होतो. साधारण 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. डेसिकेटेड कोकोनट छान हलकं आणि मोकळं झालं आहे. अगदी गोल्डन कलर येईपर्यंत भाजायची गरज नाही आहे. नारळाचा रंग थोडा हलका पिवळा झाला की यामध्ये आपण कंडेन्स्ड मिल्क ॲड करूया. 2 वाट्या डेसिकेटेड कोकोनटसाठी इथे मी 1 वाटी कंडेन्स्ड मिल्क घेत आहे. त्यानंतर एक्स्ट्रा फ्लेवरसाठी इथे मी 1 चमचा रोज एसेन्स ॲड करत आहे. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, पण नारळाच्या लाडूसोबत रोज फ्लेवरचं कॉम्बिनेशन खूपच मस्त लागतं. त्यामुळे तुम्ही हे एकदा तरी जरूर ट्राय करून बघा. त्यानंतर 1 चमचा कार्डमम एसेन्स. तुम्ही इथे त्याऐवजी 1 चमचा वेलची पूड पण घालू शकता. आता आपण हे छानपैकी मिक्स करूया. आता हलक्या त्या मध्यम आचेवर याचा छानपैकी गोळा होईपर्यंत आपल्याला हे एकसारखं असं परतवत राहायचं आहे. साधारण 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहताय मिश्रणाचा छान असा गोळा तयार व्हायला लागला आहे. लाडू वळता येतील अशा कन्सिस्टन्सीचं आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. आता हे मिश्रण थोडं कोमट झालं की आपण याचे लाडू वळायला घेऊयात. हे लाडू अजूनच जास्त आकर्षक दिसावे म्हणून यामध्ये मी कलर ॲड करत आहे. इथे मी वेगवेगळ्या रंगासाठी वेगवेगळ्या वाट्या घेतल्या आहेत. त्यामध्ये मी थोडं मिश्रण ॲड करत आहे. पहिल्या वाटीमध्ये मी ग्रीन कलरच्या लिक्विड जेलचे 2 ड्रॉप्स घालत आहे. तर दुसऱ्या वाटीमध्ये पिंक कलरच्या लिक्विड जेलचे 2 ड्रॉप्स. आता सर्व मिश्रणाचा कलर युनिफॉर्म होईपर्यंत आपण हे छानपैकी मिक्स करून घेऊया. कलर किती गडद किंवा हलका हवा आहे त्यानुसार तुम्ही लिक्विडचे प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे तुम्ही ड्राय कलर्सचा पण वापर करू शकता. घरी जर असे कलर्स अवेलेबल नसतील तर तुम्ही यामध्ये रोअफजा किंवा गुलकंद पण घालू शकता. त्यामुळे रंग तर छान येईलच, शिवाय वेगळी चवही मिळेल. आता आपण याचे लाडू वळायला घेऊयात. तुम्ही पाहताय अगदी सहजपणे लाडू वळला जात आहे. लहान मोठ्या तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही इथे लाडू वळवून घ्या. किंवा तुम्हाला याची बर्फी करायची असेल तर तुम्ही हेच मिश्रण ट्रेमध्ये पण सेट करू शकता. आता गार्निशिंगसाठी मी एका वाटीमध्ये डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे. आता हा तयार लाडू मी यामध्ये अशा प्रकारे घोळून घेत आहे. यामुळे लाडू अजूनच जास्त आकर्षक दिसतो, शिवाय एकमेकांना लाडू चिटकत देखील नाहीत. तुम्हाला अजून एक लाडू मी करून दाखवते. पहा किती सहजपणे आणि झटपट लाडू वळला गेला आहे. अशाच प्रकारे उरलेल्या सर्व मिश्रणाचे लाडू तयार करायचे. हे लाडू बनवायला तर सोपे आहेतच, शिवाय चवीलाही ते अतिशय चविष्ट लागतात. सांगितलेल्या प्रमाणात मध्यम आकाराचे 15 ते 16 लाडू तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपले मस्त कलरफुल असे इन्स्टंट कोकोनट लाडू तयार आहेत. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये ही रेसिपी शेअर करायला विसरू नका. माझ्या अशा अजून स्वादिष्ट आणि चमचमीत रेसिपीजसाठी शामलीज किचन मराठीला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि माझ्या नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग.